गाठी बोली भाषांचा परिचय. कातकरी बोली. दर 12 कोसांवर भाषा बदलते. या उक्तीनुसार वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये वेगवेगळ्या बोलींचा कमी अधिक प्रभाव असतो. प्रसिद्ध ध्वनिशास्त्रज्ञ ना. गो. कालेलकर यांनी केलेली बोली भाषेची व्याख्या. एखाद्या विशिष्ट लोकसमुदायातील किंवा भौगोलिक प्रदेशातील व्यक्तींच्या अंगवळणी पडलेले आणि त्यामुळे प्राय मुद्दाम शिकावे न लागणारे व विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी सहजगत्या उपयोगी पडणारे ध्वनिरूप साधन म्हणजे बोली. बोली भाषेचे पैलू. समृद्ध भाषेचा सांस्कृतिक ठेवा. म्हणी. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पावरी बोलीविषयी माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये आपण कातकरी बोलीविषयी माहिती घेऊया. कातकरी बोली. भुकने मरुना ये दिवस नाग्याना सहन करहता हात. भुकेने मरणे हे दिवस नाग्याला सहन होत नव्हते, पण त्यावर उपाय भेटता नाही. पण त्यावर उपाय सुचत नव्हता. काम करूनी तयारी असून काम नाही. काम करण्याची तयारी असून काम नाही. भूकने दिवस काढूला लागत. भुकेले राहून दिवस काढावे लागत. पहिला लढा नंतरने आर्थिक मंदीना ते पारतंत्र्य दिवस ब्रिटिशाहने सत्तेना नाही मार्गदर्शन नाही हितचिंतक. पहिले युद्ध नंतर आर्थिक मंदी त्यात पारतंत्र्याचे दिवस. ब्रिटिशांच्या सत्तेचे मार्गदर्शन नाही, कोणी हितचिंतक नाही. ये परिस्थितीत कन्या देवधर्मनी कना उपास तपास शाळेना तर नाव नाही. या परिस्थितीत कसले देवधर्म नि कसले उपास तापास शाळेचे तर नावच नाही. गावातल्यासाठी शाळा गावातल्यासाठी देवला. गावातल्यांसाठी शाळा गावातल्यांसाठी मंदिर. आपण फक्त त्याहनेसाठी ढोराने सारखी काम करायचा. आपण फक्त त्यांच्यासाठी जनावरासारखे काम करायचे. भेटना ती खायचा नाहीतर अर्घेच भूकवर निजी जायचाय. मिळेल ते खायचे
नाहीतर अर्धपोटी झोपी जायचे. पण दिवस जातील, चांगला दिवस येतील. पण दिवस जातील, चांगले दिवस येतील. देवळातले मीटिंगीत आखलेले पुढाऱ्याही शब्द त्याला आठवतात. देवळातील सभेमध्ये पुढाऱ्यांनी काढलेले शब्द त्याला आठवत होते. चाला, उठा, जागा ह्या. चला, उठा, जागे व्हा.